फ्रेंड्स, वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण बघणार आहोत कोंबडी वडे। आधी मी आता चिकनची करी बनवून घेते। त्याच्यासाठी मी आता हे पॅन घेतलेला आहे। तर मी आता 1 स्पून तेल टाकले, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया। एक कांदा खोबऱ्याचं वाटण आहे। मी आता हे त्याच्यामध्ये पूर्ण टाकून घेते। आपण आता ते फ्राय करून घेऊया। कांदा खोबऱ्याचं ओलं वाटण्याची रेसिपी मी पोस्ट केलेली आहे, तुम्ही ती बघून घ्या। आपण आधी चिकन करून घेऊया, नंतर मग आपण आपल्या वड्याचं पीठ मळूया। त्याच्यात मी आता ही थोडी हळद टाकते। हा मालवणी मसाला आहे, त्याची रेसिपी सुद्धा मी पोस्ट केलेली आहे। अतिशय सोप्या पद्धतीने बनवला जातो आणि आपण याच्यामध्ये बाहेरच्या कुठल्याही मसाल्याचा वापर करणार नाही आहोत। हे मी 1 वाटी चिकन घेतलेलं आहे, ते त्याच्यात टाकते। मालवणी रेसिपी म्हटलं की त्याच्यामध्ये खोबऱ्याचा वापर हा आलाच। मी याच्यामध्ये अजून काहीही टाकलेलं नाहीये, फक्त वाटण, हळद आणि मसाला टाकलाय 1 चमचा। तुम्हाला हवं तेवढं तुम्ही तिखट टाकून घ्या। परतून घ्या। आपण आता हे थोडं असं शिजवून घेऊया, नंतर आपण त्याच्यामध्ये पाणी ऍड करूया। मी ज्या बाउल मध्ये वाटण घेतलेलं त्याच्यातच मी आता हे पाणी टाकलेलं आहे। अर्धा बाउलभर पाणी आहे, ते मी आता त्याच्यात टाकते। आपल्याला जर घट्ट हवं असेल तर घट्ट करून घ्या, तुम्हाला जर पातळ आवडत असेल तर थोडं पाणी टाकून ते पातळ घेऊन शिजून घ्या चांगलं। मी आता हे नंतर मीठ टाकणार आहे। आता ते चांगलं शिजू दे। स्लो फ्लेमवर शिजून घ्या। तोपर्यंत आता आपण आपल्या वड्याचं मिश्रण तयार करून घेऊया। इथे मी आता 1 चमचा तांदूळ आणि 1 चमचा उडीद डाळ घेतलेली आहे, ती मी भिजत ठेवली होती। 1 चमचा मी जिरं घेतलंय आणि अर्धा चमचा मी मेथीचे दाणे घेतलेले आहेत आणि चवीसाठी मीठ आहे। हिंग घेतलेला आहे, चिमूटभर वापरणार आहोत। 1 चमचा हळद आहे मी छोटा। हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी 1 बाउल भरून, त्याच्या अर्ध मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा बाउल भरून मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे। हे आपलं वड्यासाठी मिश्रण आहे। साहित्य घेतलंय आपण हे वड्यासाठी। आपण आता आपल्या कोंबडी वड्याची तयारी करूया। हे बाउल भरून मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते आपण याच्यात टाकूया। त्याच्या अर्धा बाउल भरून मी हे गव्हाचं पीठ घेतलंय आणि तेवढंच अर्धी वाटी मी हे ग्रॅम फ्लोअर म्हणजे चण्याचं पीठ घेतलेलं आहे। हे थोडंसं हिंग आहे, चिमूटभर टाकून घेते आणि मेन प्रोसिजर आता करूया, ते म्हणजे मिक्सरला आपण आता ह्याच्यात मी आता एक मेथीचे दाणे घेतलेले आहेत, त्याच्यानंतर 1 चमचा जिरं घेतलेला आहे,
आणि ही 1 चमचा उडीद डाळ आणि 1 चमचा तांदूळ मी भिजत घातले होते, ते मी आता हे याच्यात टाकून बारीक करून घेऊया आपण हे. आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण हे बारीक करून घेऊया. आपण आता हे सगळं ह्याच्यामध्ये काढून घेऊया. त्याच्यात मी ही हळद टाकते. 1 स्पून हळद घेतलेली आहे, 1 चमचा. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून घेतलेलं होतं, ते पाणी टाकते मी त्याच्यात. बघा. आणि आता आपण थोडं पाणी टाकून पीठ चांगलं मळून घेऊया. त्याच्यात आता मी हे अर्धा चमचा मीठ टाकते. 1 चमचा आपण याच्यात असं तेल टाकून घेऊ. आपण आता ते मिश्रण पूर्ण मळून घ्यायचं आहे. आपण जसं चपातीला पीठ मळतो आपण तसंच वड्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे पूर्ण. आपण याच्यात कुठेही डाळ भाजून घेतलेली नाहीये, तांदूळ भाजून घेतलेले नाहीये. सोपी पद्धत आहे ही खूप. थोडं करून ते पूर्ण पीठ मळून घ्यायचं. आपलं चिकन सुद्धा शिजतंय चांगलं. गॅस कमी करूया थोडं. तुम्हाला जर प्लेट पसरट ताटामध्ये जर घेऊन मळायचं असेल तरी चालेल. आता आपण पूर्ण चांगलं मळून घेऊया. हळदीमुळे थोडा पिवळा कलर आलेला आहे. थोडं तेल टाकून घेते. कारण तुम्ही जेवढं जास्त ते मळून घ्याल तेवढे त्याचे वडे खूप छान होतात. मी आता हे त्याच्यावर थोडं तेल टाकून पूर्ण तळून देणार आहे. तुम्हाला लगेच करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण थोडं 5 मिनिटं आपण ठेवून देऊया जरा, म्हणजे छान सेट होईल. त्याच्यात असे हे 4 होल पाडून घेऊन त्याच्यामध्ये हे असं तेल टाकून घ्या, म्हणजे तेल पूर्ण आतपर्यंत जातं ते. आणि आपण आता हे सेट व्हायला ठेवून देऊया. त्याच्यावर ही अशी प्लास्टिकची पिशवी ठेवून देऊया, तीच वापरायची आपल्याला नंतर.
आपलं चिकन तयार होतंय। मस्त कलर सुद्धा छान आलेला आहे। त्याच्यात आता आपण मीठ टाकून घेऊया। गॅस कमी करून हे ठेवून देते मी। आपलं चिकन आता पूर्णपणे शिजलेलं आहे। आपण ते साईडला ठेवून देऊया। आपण आता आपले वडे फ्राय करून घेणार आहोत। त्याच्यात तेल टाकून घेते मी। वडे डीप होईल एवढं तेल टाकायचं आपल्याला, त्याच्यात जास्त पण नाही टाकायचं। आपलं तेल गरम होईपर्यंत आपण आता आपले वडे करून घेऊया। की मी प्लास्टिकची कट करून बॅग कट करून घेतलेली आहे। मी आता त्याला ते तेल लावून घेते। आपण हा जो गोळा घेतलेला होता पिठाचा, मी आता ते थोडं टर्न करते। तेल आपलं तापत होतंय। आपलं चिकन सुद्धा रेडी आहे। वडे करायची एक टेक्निक असते, ती म्हणजे आपला हा जो तळाचा हात असतो तर तो तुम्ही असं प्रेस करून असे वडे केले जातात। तुम्ही ते असे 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 केलात मग त्याला आपल्या हाताची बोटं येतात। तर तसं न करता आपण फक्त ते आपल्या ह्याच्याने किंवा ह्याच्याने असं ते प्रेस करून घ्या, म्हणजे आपली बोटं त्याला उठत नाही। आपण जे मिक्सरला जिरं, मेथी दाणे आणि मी तांदूळ आणि उडीद डाळ वाटून घेतली होती, तर जिऱ्याचे ते दाणे दाणे आहेत ते आपल्या वड्याला असे वरून दिसतात छान। अशा प्रमाणे हे वडे थापले जातात। तुम्हाला जर त्याच्यामध्ये होल पाडायचा असेल तर तुम्ही करू शकता, पण तशी आवश्यकता नाही वाटत आहे। आपलं तेल गरम होतंय। हे आता तेल गरम होईपर्यंत साईडला ठेवून दुसरा थापून घेऊया। दुसरा गोळा घेते मी। तुम्हाला हवं त्या साईज मध्ये तुम्ही वडे करू शकता। मोठे पाहिजे तर मोठे करा। तेल चांगलं गरम होऊन द्यावं, त्याच्यावर आपले वडे मग छान शिजतात। वडे असे थापून पटापट पटापट टाकून घ्यायचे। एकदा तुम्हाला ग्रीप आली हाताला की मग वेळ लागत नाही, पटापट होतं मग ते। मस्त फुगतायत वडे आपले, चांगले डान्स करतायत तेलामध्ये। आपण आता हे असे पटापट पटापट टाकून घेऊया। जास्त करपवायचे नाहीये। दुसरा टाकून घेऊया, तोपर्यंत हा शिजेल। काढून घेते, हा शिजलेला आहे।
मस्त फुगलाय एकदम. वाव, खरंच खूप छान फुगतंय. दुसरा टाकून घेते, हा काढून घेते, शिजलेला आहे तो. असे जर आपले वडे सगळे जर मस्त फुगले तर आपल्याला किती आनंद होईल करायला. आपली एखादी रेसिपी छान झाली ना की आपल्याला ती सेकंड टाइम करायला खूप आनंद होतो, कारण आपल्याला कॉन्फिडन्स असतो की ती आपली चांगलीच होणार. त्याला थोडा असा प्रेस करूया, मग तो फुगेल. याला थोडा आपण असं हलवूया म्हणजे तो फुगेल. थोडा डान्स करेल तेलामध्ये. ओके, नीट झालं. संडे स्पेशल म्हणून ही रेसिपी अतिशय चांगली आहे, थोडंसं वेगळं. चला ह्याला टर्न करून घेऊया. येस, तो पण फुगलाय. कॉम्पिटिशन सुरू आहे एकेका वड्याचं. अशा प्रकारे आपले वडे छान तयार होत आहेत आणि ते खरंच खूप चांगले होत आहेत, फुगतायत ते. त्याला टर्न करून घ्या. Awesome. चला अशा प्रकारे आपले सगळे वडे तयार झालेले आहेत. अतिशय मस्त झाले. ऑल वडाज आर रेडी. बिंदास करून बघा तुम्ही ही रेसिपी, अजिबात घाबरायचं नाही. त्याला जास्त साहित्यही लागत नाही. आपले कोंबडी वडे तयार आहे. आपलं चिकन सुद्धा रेडी आहे. आपण आता ते काढून घेऊया. अतिशय सुंदर त्याचा वास येतोय. अशा प्रकारे हे आपले कोंबडी वडे तयार आहेत. तुम्ही ती नक्की ट्राय करा घरी रेसिपी. अशा प्रकारे आपली ही कोंबडी वडे रेसिपी तयार आहे. तुम्ही हे वडे नक्की घरी ट्राय करून बघा आणि तुमच्याकडे काही वड्यांच्या वेगळ्या रेसिपी असतील तर तुम्ही त्या शेअर करा. थोडासा वेळ लागतो, पण आपल्याला जर करण्याची आवड असेल
तर ते नक्कीच पोटात जातं. थँक्यू सो मच तुम्ही ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल. आणि ही रेसिपी तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करू शकता. अतिशय सोपी पद्धत आहे कोंबडी वड्याची. थँक्यू सो मच.